नमस्कार. आज आपण करूया कोकण स्पेशल सगळ्यांना आवडणारी रसरशीत आणि चमचमीत ओल्या काजूगराची भाजी. हे आहेत ओल्या काजू बिया. जास्त दिवस राहिल्या तर वरील साल काळपट होते, परंतु आतील काजूगर चांगले राहतात. तर ह्या बिया अशा मधोमध कापून घेतल्या आहेत आणि त्यातील आता गर असे काढून घ्यायचे आहेत सुरीने. या बियांचा चीक जर आपल्या त्वचेला लागला तर जखम होते किंवा आपली त्वचा खराब होते. त्यासाठी आपण हँडग्लोव्ह घालून या बिया फोडायच्या आहेत. तर मी इथे हँडग्लोव्ह घालून या बिया कापून घेतल्या आणि त्याचबरोबर आता त्या गरम पाण्यामध्ये मी टाकला आहे, म्हणजे त्याचा चीक कमी होईल. अशा या काजू बिया अर्धा तास गरम पाण्यामध्ये ठेवल्यानंतर अशा पद्धतीने कॉटनचा कपडा घेऊन त्या बियाची सालं अशी काढायची आहेत. त्यामुळे त्या बियांचा चिकही कमी होईल आणि आपल्याला खाताना ही भाजी घशाला खवखवणार नाही. अशा पद्धतीने सर्व बियांची सालं काढून घेऊन गरम पाण्यातून 2-3 वेळा पुन्हा एकदा धुवून घेऊन आता आपण भाजी करूया. मध्यम गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घेऊ. तेल चांगले गरम झाले आहे. त्यामध्ये आता आपण पाव चमचा राई आणि पाव चमचा जिरे टाकून घेऊ. राई जिरे छान तडतडल्यावर यामध्ये 6-7 पाकळ्या लसणीच्या ठेचून त्यामध्ये टाकायच्या आहेत. त्या चांगल्या लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊ. कढीपत्ता छान परतवून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये एक कांदा घेऊया. तो बारीक चिरून घ्यायचा आहे. तो पण यामध्ये चांगला लाल होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा आले लसूण पेस्ट टाकू. पाव चमचा हळद, त्याचबरोबर चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला पावडर. हे सर्व साहित्य एकत्र चांगलं मिसळून घ्यायचं आहे. आता आपण या भाजीसाठी भाजलेले कांदा खोबरं वाटण केलेलं होतं ते यामध्ये टाकून घेऊ. परत हे सर्व साहित्य पुन्हा एकदा सर्व मिसळून याला तेल सुटेपर्यंत छान परतवून घ्यायचं आहे. आता आपण यात ओले काजूगर जे 2-3 वेळा मी गरम पाण्यातून धुवून घेतलेले आहेत ते आता आपण यामध्ये टाकूया. आता हे सर्व एकत्र अशा पद्धतीने मिसळून घ्यायचं आहे, जेणेकरून काजूगर तुटणार नाहीत. कांदा खोबरं वाटण केलं होतं त्यामध्येच थोडेसे पाणी टाकून यामध्ये पाणी थोडंसं ॲड केलं आहे. आता आपण 10 मिनटासाठी झाकण लावून ठेवूया. गॅस मध्यम ठेवायचा आहे. 10 मिनटानंतर इथे तुम्ही पाहू शकता भाजी आपल्याला जेवढी ग्रेव्ही पातळ हवी असेल किंवा भाजी सुकी हवी असेल तसं आपण पाणी आटवून घ्यायचं आहे. मी इथे टिफिनसाठी सुकीच थोडी भाजी बनवणार आहे, तर थोडंसं पाणी अजून आटवून घेणार आहे. तर आता शेवटी यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. काजूगर शिजलेले आहेत. आता शेवटी इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि काजूगरसुद्धा चांगले शिजलेले आहेत. आता आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया आणि गॅस बंद करूया. अशी ही कोकणातील स्पेशल रसरशीत आणि चमचमीत सर्वांना आवडणारी ओल्या काजूची भाजी तयार. नक्की करून पहा आणि खाऊन बघा.